या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। राजस्थानमध्ये भारतीय हवाई दलाचं एक फायटर जेट विमान कोसळलं, तर मध्य प्रदेशमधील मुरैना जवळून एक सुखोई 30 आणि मिराज 2000 हे विमान दुर्घटनाग्रस्त झालंय। राजभवन कार्यालयाविरोधात याचिका दाखल करण्यात येणार आहे। कायदेतज्ञ असीम सरोदे यांनी याचिका दाखल करणार असल्याचं म्हटलंय। सत्ता स्थापनेवेळच्या 3 दिवसांची नोंद राजभवनाच्या रजिस्टरमध्ये नसल्याचं समोर आलंय। येत्या शैक्षणिक वर्षापासून उच्च शिक्षण मातृभाषेतून देण्याचं नियोजन करण्यात येत आहे, अशी माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी दिली आहे। मोपा विमानतळावर उतरलेल्या लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी म्युझिकल बँड सोबत अनोख्या आदरातिथ्याचा आनंद घेतला। सुमित्रा महाजन यांची ही पावलं थिरकली। कोकण विभाग शिक्षक मतदारसंघासाठी 30 जानेवारीला सकाळी 8 ते सायंकाळी 4 या वेळेत मतदान होणार आहे। यासाठी 8 उमेदवार निवडणूक रिंगणात असून त्यांच्यासाठी जिल्ह्यातील 19 मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे। तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकानं धडक कारवाई करताना अनधिकृत वाळू वाहतूक करणारे 3 डंपर नांद्रुक मार्गावर पकडले। 3ही डंपर तहसील कार्यालय परिसरात नेण्यात आले। देवगड तालुक्यातील टेंबवली कालवीवाडीचे सुपुत्र आणि मुंबई पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेले संतोष कोयंडे यांना गुणवत्तापूर्वक सेवेसाठी राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले। देवगड येथील बंदरातील तुकाराम प्रभाकर बांदकर यांच्या चांदणी नौकेवरून बेपत्ता झालेले खलाशी मुजाप्पा रामाप्पा पुजारा कर्नाटक यांचा मृतदेह सायंकाळी पडवणी समुद्रकिनारी आढळला। सिंधुदुर्ग किल्ल्यावर असलेल्या छत्रपतींच्या शिवराजेश्वर मंदिरात दगडात कोरलेलं भव्य सिंहासन साकारण्यात येत आहे। या सिंहासनाचं काम अंतिम टप्प्यात आलंय। वैश्य समाज सावंतवाडीच्या शतक महोत्सवानिमित्त 3 राज्यांचा वधूवर मेळावा होतोय। या निमित्तानं मंत्री दीपक केसरकरांचा भव्य सत्कार होणार आहे। बेकायदा गोवा बनावटीच्या दारू विक्री करताना स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकानं कोलगावात एकावर कारवाई केली आहे। यशवंत सावंत असं त्याचं नाव आहे। त्यांच्याकडून 7,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला। गुहागर तालुक्यातील साखरी आगार कातळवाडी इथं एका 9 महिन्याच्या मुलाचा जेली चॉकलेट घशात अडकून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे। ब्रेक फेल झाल्यामुळे वालावल इथं तीव्र उतारावर भोगवेकुडा एसटी बसला अपघात झाला। चालकानं प्रसंगावधान दाखवत एसटी रस्त्याच्या कडेला घळणीवर आदळल्यानं मोठा अनर्थ टळला। या चालकासह 8 प्रवासी किरकोळ जखमी झाले। प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि भाजपात भविष्यात एकत्र येऊ शकतात असं मोठं वक्तव्य प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडूंनी केलंय। वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याबाबत अद्याप कुठलाही प्रस्ताव नसल्याची स्पष्टोक्ती शरद पवारांनी केली आहे। चितळे डेअरीच्या वतीनं आशिया खंडातील सर्वात मोठी सेक्सेल सिमेंट जेनेटिक प्रयोगशाळा उभारण्यात आली आहे। या प्रयोगशाळेचं उद्घाटन राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं। महात्मा गांधी यांचा खून माथे फेरून नथुराम गोडसेंनी केला ही बाब निषेधार्ह आहे, परंतु महात्मा गांधी यांच्या विचारांचा खून पंडित नेहरूंनी केलाय हे स्वीकारावंच लागेल, अशी टीका राज्याचे माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोतांनी केला। हिंगोली शहराजवळ असलेल्या महाविद्यालयातील प्राचार्य अशोक उपाध्याय यांना आमदार संतोष बांगर यांनी शिवीगाळ करत मारहाण केली। या प्रकरणी संतोष बांगर यांच्यासह त्यांच्या 30 ते 40 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। महाराष्ट्र आणि कर्नाटकात ईडीनं मोठी छापेमारी केली आहे। आयकर परताव्याच्या संदर्भात केलेल्या कोट्यवधींच्या घोटाळ्याप्रकरणी ईडीनं पुणे, लोणावळा, खंडाळा, कर्जत तसेच कर्नाटकातील उडुपी येथील जमिनी जप्त केल्या। हिंडनबर्गच्या अहवालाचा आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती गौतम अदानी यांना फटका बसलाय। एका दिवसात त्यांची संपत्ती 1.44 लाख कोटींना कमी झाली आहे। यामुळे जागतिक श्रीमंतांच्या क्रमवारीत त्यांचं स्थान घसरून 7व्या स्थानावर आलंय। केंद्रीय अर्थसंकल्पात पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या रक्कम वाढवली जाण्याची शक्यता आहे। ही रक्कम 6,000वरून 8,000पर्यंत वाढवली जाऊ शकते। फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्राहकांना बँकेशी संबंधित कामांमध्ये मोठ्या अडचणी येणार असल्याचं दिसून येत आहे, कारण पुढच्या महिन्यात बँकांना 1-2 नव्हे तर तब्बल 10 सुट्ट्या आहेत। राहुल गांधी यांची यात्रा श्रीनगर इथं पोहोचते। या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था ढासळल्याचं दिसतं असं काँग्रेसनं म्हटलंय। याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहिलंय। पाकिस्तान तेहरीक-ए-इन्साफ पक्षाचे अध्यक्ष इम्रान खान यांनी आता माजी राष्ट्राध्यक्ष आसिफ अली झरदारी यांच्यावर त्यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप केला।
जेरुसलेममधील एका प्रार्थना स्थळावर झालेल्या हल्ल्यात 8 जण ठार झाले तर 10 जण जखमी झालेत. हल्ल्यानंतर पळून जाणाऱ्या दहशतवाद्याला पोलिसांनी ठार केलंय. या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं, नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.